आज आपण शिकणार आहोत मटर कसे स्टोर करायचे ते। 2 किलो मटर मधून एवढे निघाले। 1.5 ते 2 लिटर मी पाणी उकळत ठेवलेलं आहे। आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण 1 चमचा साखर घालूया त्याच्यात। साखर घातल्यामुळे ना डेअरी मध्ये कसे वटाणे हिरवे भेटतात तसेच हिरवे आलेली आहे। आता आपण याच्यात मटार घालूया। आता उकडलेले वटाणे कसे वर आलेले आहेत। जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिट उकळायला द्यायचे आणि मग गॅस बंद करायचा। बघा शिजलेले वटाणे कसे वर आलेले आहेत। आणि आता ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये असे गाळायचे। सगळं त्याचं पाणी निघायला पाहिजे। आपण हे चाळणीत गाळूया सगळे वटाणे। हे फ्रीजचं पाणी आहे थंड। आता त्याच्यात आपण हे वटाणे गाळलेले आहेत ना ते ओतूया। 5 ते 10 मिनिटं पर्यंत या पाण्यात थंड पाण्यात ठेवूया आपलं। हे बघ हे गरम पाण्यात ना असे आवळतात असे। मग आपण थंड पाण्यात घातले ना का असे फुलतात मटर। आता बघा मस्त फुललेले आहे। आता आपण गाळून घेऊया चाळणीमध्ये। आता आपण हे वटाणे जिबलॉक बॅग मध्ये ओतून ठेवूया। आता आपण फ्रीज मध्ये ठेवूया। हे तुम्ही फ्रीज मध्ये ठेवू शकता 5 ते 6 महिन्यापर्यंत। पाहिजे तेव्हा काढून बनवू शकता।